करताय हे पाचाल होना जे करत नाही आणि ज्या तुम्ही म्हणाला इथे मृत्यूला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं या अमराचा कोण आपला अपराध केला जेणेकरून तिचा छळ आपण मानला हे आम्हाला दुसरी कोणी नसो आमच्या पुन्हा वर्तन करणाऱ्या आमच्या राणाजींची कथा आहे राणाची नाव हिच्या रक्षण करण्याची आज्ञा मला दिलेली आहे म्हणजे अशा प्रकारे आपण रक्षण करत आहोत कुठेतरी धावामध्ये असला तर संरक्षण करा अशा अर्थ ठिकाणी आमच्या कमी कथन पावली मला सांगा एवढा नेमकी काय होता की देहाची विटंबना आपण करत ही विटंबना नव्हे हा प्रेम चालू होता आता प्रेम कसा करावा हे मला मला ज्ञात नव्हता म्हणून ती मला सांगत होती दिवाळी या मी राजाला दूर आलो ती मोठ्यानं ओरडू लागली काय म्हणावं आपल्याला कुठल्या कारण आपली बाजू आपण मांडण्याचा प्रयत्न करतात एक राज करताना अजूनही आपला सामोरच्याचा बोधाला सांगतोय झाला तेवढा प्रमाद पुष्कळ झाला स्वजीवन जर सुखकर करायचं असेल हा विश्वाचा चित्रपट तुम्हाला पाहायचा असेल तर या स्थानाचा त्याकडे उत्तर द्या पालन या मृत्यूला प्रत्येक प्राणी मात्र मृत्यूवर ठरलेला आहे मृत्यूला सुद्धा काहीतरी रहस्य असलं पाहिजे तसं जन्माला रहस्य तसं मृत्यूला लाख प्रजाजन रडले पाहिजे होता बिचारा होऊ न गेला मला तरी किती रुपये होते असं काहीतरी जीवनामध्ये चांगले कृत्य केली त्याचं चांगलं म्हणून आठवण करतो आणि ज्याला वाईट कृत्य केली त्याचे वाईट म्हणून आठवण करतो त्याला फार महत्व असते म्हणून कधीच खडकातून निर्जन उघड पाहतो तहान तहान भागण्याचं कार्य करतो कडक उन्हाचे सत्य सहन करून वटा वृक्ष येणाऱ्या झाडाला सावली देण्याचं कार्य करतोय तुम्ही तुमच्या जीवनात त्याग आणि त्यांचा त्याग परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला सामोपचाराचं बोलायला सांगतोय कल्पनेच्या वातावरणात उड्या मारण्याचा प्रयत्न करताय कल्पनेचे पंख जिंकला तुमच्या क्षेत्रात विसरू नका तुमच्या सामान्य कल्पना यावी नाही सत्ता आणून सांगण्यासाठी
आहे